जीएमआरटी दुर्बिणीच्या सहाय्याने एक नवीन शोध लावलेला आहे. यामध्ये आम्हाला केंद्रस्थानी तुम्हाला जे दिसते ही एक दीर्घिका आहे, ही फार मोठी आहे, आपल्या आकाशगंगेसारखीच आहे, पण त्याच्या आतमध्ये मोठ्या प्रमाणात अणुरूपी हायड्रोजन नाहीये. आम्ही या दीर्घिकेचं निरीक्षण अशासाठी केलं कारण त्या या दीर्घिकेमध्ये ताऱ्यांची निर्मिती फार कमी प्रमाणात होत होती, पण मोठ्या प्रमाणात अणुरूपी हायड्रोजन आढळलेला होता. तो अणुरूपी हायड्रोजन नेमका त्या दीर्घिकेभोवती कसा पसरलेला आहे हे शोधण्यासाठी आम्ही जीएमआरटी दुर्बिणीचा वापर करून ही निरीक्षणं घेतली. त्यानंतर आमच्या लक्षात आलं की हा अणुरूपी हायड्रोजन हा या दीर्घिकेच्या आतल्या बाजूला अजिबात नाहीये आणि त्याच्या अवतीभोवती म्हणजे एका रिंगच्या रूपामध्ये दीर्घिकेच्या बाहेरच्या बाजूला हा अणुरूपी हायड्रोजन मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे. अणुरूपी हायड्रोजनचं वस्तुमान हे आपल्या आकाशगंगेतल्या अणुरूपी हायड्रोजनच्या तुलनेत साधारणपणे 1/4 आहे. सामान्यत एखादी दीर्घिका असेल आणि त्याच्यामध्ये अणुरूपी हायड्रोजन असेल तर तो जास्तीत जास्त प्रमाणात हा दीर्घिकेच्या आतल्या बाजूला असतो आणि फार कमी प्रमाणात बाहेरच्या बाजूला असतो. या ठिकाणी परिस्थिती अगदीच उलटी आहे. अशा प्रकारची दीर्घिका ही खूप रेअर असते. 1987 अशा प्रकारची रिंग गॅलेक्सी शोधली गेली होती, त्यानंतर लागलेला हा दुसराच शोध आहे. आणि अशा प्रकारचा जे गॅस हायड्रोजन गॅसचं जे असतं त्याच्यामध्ये युजली स्टार्स बनतात, नवीन स्टार्स बनत असतात, पण आम्ही बघितलं की ह्या रिंगमध्ये आम्ही ऑप्टिकल स्टार्स बघण्यासाठी आम्ही डीप ऑप्टिकल ऑब्झर्वेशन केले. कॅनडा फ्रान्स हवाई टेलिस्कोप CFHT टेलिस्कोप एक हवाईमध्ये मोनाकिया साईडवर टेलिस्कोप आहे. आम्ही दोन फ्रेंच ॲस्ट्रॉनॉमर सोबत कोलॅबोरेशन करून आम्ही डीप ऑब्झर्वेशन घेतले आणि आम्हाला असं आढळलं की या रिंगमध्ये खूप कमी एकदम स्टार्स नाहीच आहेत, म्हणजे असं खूप कमी होतं. युजली जेव्हा गॅस असतं तेव्हा स्टार्स नवीन बनत असतात, पण इथे ते पण एक सरप्राइजिंग गोष्ट आहे.